नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे। या व्हिडिओमध्ये आज आपण गोल साडीचाच एक दुसरा प्रकार म्हणजेच रॅप साडी हा पाहणार आहोत। एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही साडी कशी शिवायची ते सांगणार आहे। ही साडी म्हणजे एक फ्री साइज असणार आहे, ती कोणालाही बसू शकते। म्हणजे अगदी बारीक व्यक्ती असेल तरी किंवा थोडीशी जरी जाड व्यक्ती असेल तरीही ती साडी त्या व्यक्तीला बसू शकते, काहीच प्रॉब्लेम येणार नाही या साडीमध्ये। गौरी गणपतीमध्ये देखील गौरीसाठी देखील तुम्ही या पद्धतीने साडी शिवू शकता। रॅप साडी शिवण्यासाठी आपण पहिल्यांदा अस्तर कट करणार आहोत। इथे मी अस्तराची सिंगल पदरी घडी करून घेतलेली आहे, म्हणजे अस्तर आपल्याला फक्त एकदाच फोल्ड करायचे आहे। आपल्याला कमरेचे माप टाकायचे आहे वरती, त्याच्यासाठी पूर्ण कंबर अधिक 10 इंच त्याच्यामध्ये ॲड करायचं। पूर्ण कंबर अधिक 10 इंच ॲड केल्यानंतर त्याचा निम्मा भाग हा आपल्याला या अस्तरवर टाकायचा आहे। म्हणजे 32 जर कंबर असेल तर 32 अधिक 10 म्हणजे 42 आपलं माप झालं। त्याच्या निम्म म्हणजे 21 इंच अधिक 1 इंच मार्जिन म्हणजे 22 इंच असं माप आपल्याला कमरेसाठी टाकायचं आहे। आणि खाली घेराला जे माप आपण वरती टाकणार आहोत त्याच्यापेक्षा एक 8 ते 10 इंच आपण खाली जास्त घेऊन एक तिरपा शेप इथं देणार आहोत। तिरपा अस्तर इथं आपण कट करणार आहोत। या अस्तरावर आपण आपली जेवढी उंची असेल त्या उंचीप्रमाणे माप टाकून ऑलरेडी घेतलेलं आहे। दोन्ही पॉइंट्स आता आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आणि खाली घेराला थोडासा गोल शेप द्यायचा आहे। अशा पद्धतीने आपलं अस्तर तयार झालेलं आहे। हे अस्तर आपल्याला कट करून घ्यायचं आहे। पूर्ण अस्तर आपलं कट करून झालेलं आहे। आता आपल्याला अस्तराच्या दोन्ही साइड्स आतमध्ये दुमडून घ्यायच्या आहेत आणि खालचा जो घेर आहे तो घेर देखील आपल्याला आतमध्ये दुमडून घ्यायचा आहे। मी अस्तराच्या दोन्ही बाजू आणि घेर हे दोन्ही दुमडून घेतलेलं आहे। आता आपल्याला साडीवर मार्किंग करायचे आहे। साडीची जी पदराकडील बाजू आहे ती बाजू आपल्याला उंचीच्या दुप्पट या प्रमाणामध्ये फोल्ड करून घ्यायची आहे। 38 इंच उंची आहे, त्यामुळे मी 38 इंचावर डबल घडी करून घेतलेली आहे। तिथून पुढे आपल्याला साधारण एक 10 ते 12 इंचावर मार्क करायचे आहे। 10 ते 12 इंच हे अंतर पुरेसं होतं। त्याच्याऐवजी तुम्ही कमरेचा अर्धा भाग घेऊन ते मेजरमेंट देखील तुम्ही तिथे एक्स्ट्रा टाकू शकता। आता आपल्याला उंचीप्रमाणे साडी कट करून घ्यायची आहे। 38 इंचेस याप्रमाणे मी साडीवर मार्किंग केलेलं आहे आणि वरचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण कट करून घेणार आहोत। साडीची उंची आणि पदराची उंची याच्यामध्ये डिफरन्स असल्यामुळे आपल्याला थोडासा भाग तिरपा घेऊन तिथे एक तिरपी रेष द्यायची आहे। ज्या वेळेला आपण साडी अस्तराला जोडतो त्यावेळेला हे सोपं जातं। वरील एक्स्ट्रा भाग मी कट करून घेत आहे। अशा पद्धतीने आपल्या साडीवर पूर्ण मार्किंग आणि कटिंग झालेलं आहे।
आता आपल्याला काय करायचं आहे, जे अस्तर आपण घेतलेलं आहे त्या अस्तराचा जो उजव्या साईडचा भाग आहे तिथे एक 4 ते 5 इंच सोडून साडीचे जे कापड आहे ते अस्तराला जोडून घ्यायचे आहे. जिथं मी खूण केलेली आहे तिथं आपल्या मिऱ्या येणार आहेत, त्यामुळे त्या मिऱ्या तिथं स्टिच करण्यासाठी त्याच्या अलीकडे अजून एक 4 ते 5 इंच आपल्याला शिवायचे आहे. म्हणजे जवळ आपल्याला 8 ते 10 इंचाचा भाग हा साईडचा रिकामा ठेवायचा आहे. अस्तराची जी लेफ्ट हँड साईडची बाजू आहे तिथे आपल्याला एक 6 इंच फक्त साडीचे कापड पुढे घेऊन मग त्या अस्तराला अटॅच करायचे आहे. कारण अस्तराचा जो खालचा भाग आहे तो क्रॉस असल्यामुळे आपल्याला वरती 6 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता आपण साडीवरती अस्तराला शिवून घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे जो भाग मी दाखवला आहे तेवढा भाग आपल्याला शिवायचा नाहीये. इथं मी साडी जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला ज्या मिऱ्या घालायच्या आहेत, जी मिरी आपण घालणार आहोत ती 4 ते 5 इंचाची मिरी घ्यायची आहे आणि बरोबर जिथं खूण केली आहे तिथं आपल्या मिऱ्या आल्या पाहिजेत. त्यामुळे बरोबर ते अंतर पकडून आपल्याला सगळ्या प्लीट्स घालून घ्यायच्या आहेत. पदराकडील जो तिरपा भाग आपण ठेवला होता तो तिरपा भाग सोडून त्याच्या अलीकडच्या सरळ रेषेपर्यंत आपल्याला ह्या सगळ्या प्लीट्स घालायच्या आहेत. इथे दाखवल्याप्रमाणे मी जो तिरपा भाग आहे तो सोडून बाकीच्या सगळ्या प्लीट्स घातलेल्या आहेत. ती प्लीट्स बरोबर त्या खुणेवर आलेली आहेत, हे तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचे आहे, जो पदर आहे पदराची जी आपण खूण केलेली आहे ती बरोबर आपल्याला त्या मार्किंग केलेल्या भागावर ठेवून आपल्याला ती सरळ शिवून घ्यायची आहे. मी इथे दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ते शिवायचं आहे. आता आपण जो तिरपा भाग कट केलेला होता त्याच्या साईड प्लीट्स घालणार आहोत. ह्या साईड प्लीट्स ज्यावेळेस आपण साडी पूर्ण घालतो, पूर्ण नेसतो, त्यावेळेला त्या साईड प्लीट्स खूप छान दिसतात. साधारण 3 ते 4 साईड प्लीट्स येतात. एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आतमध्ये मिऱ्यांमध्ये आपल्याला शिवून घ्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे साईड प्लीट्स क्रॉस शिवून घ्यायच्या आहेत आणि वरती ज्या आपण मिऱ्या घातलेल्या आहेत त्या देखील आपल्याला शिवून घ्यायच्या आहेत. पदर त्याच्यामध्ये अडकवायचा नाहीये. अशा पद्धतीने मी इथे शिवून घेतलेला आहे. पूर्ण साडी आपली शिवून झालेली आहे. थोडासा भाग राहिलेला आहे. आता आपल्याला वरती फक्त नाडी अटॅच करायची आहे. ह्या ज्या साईड प्लीट्स आहेत त्याच्यावर आपल्याला इस्त्री करून घ्यायची आहे. मी 2 ते 2.5 इंचाचं पट्टी घेतलेली आहे इथे. ही आपल्याला पूर्ण जी आपली कंबर आहे त्या कंबरच्या डबल आणि त्याच्यामध्ये अधिक एक 10 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे लेफ्ट हँड साईडला आपल्याला अगदी 8 ते 10 इंच पुढे नाडी ठेवायची आहे आणि दुसरी जी साईड आहे राईट हँड साईडला आपल्याला नाडीचा थोडा मोठा भाग ठेवायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी नाडी कशा पद्धतीने शिवलेली आहे. लेफ्ट हँड साईडला आपल्याला थोडीच नाडीची जी बाजू आहे ती थोडी ठेवायची आहे आणि राईट हँड साईडला आपल्याला नाडीची जास्त बाजू आली पाहिजे. मी इथे पदराला पिना लावून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला नाडी अटॅच करायची आहे. ही आपली पूर्ण साडी रेडी झालेली आहे.
ही पूर्ण साडी आपली रेडी झालेली आहे. मी दाखवते तुम्हाला ही कशी दिसते. ही आपल्याला साडी अशा प्रकारे नेसायची आहे. नेसल्यावर ही साडी खूप सुंदर दिसते. कोणालाही ही साडी परफेक्ट फिट होऊ शकते. अशा पद्धतीने आपली खूप सोप्या पद्धतीने ही साडी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्हाला जर अजून कुठले व्हिडिओज शिकण्याची इच्छा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद.